एकच आमचं म्हणणं आहे की विकासाला विरोध नाही, परंतु त्याच्या विकासाच्या नावाखाली राजकारण होऊ नये आणि आस्थेशी कोणाशीही त्या ठिकाणी खिलवाड कोणी करू नये। 200 वर्षापासून असलेलं मंदिर या परिसरातल्या सगळ्या भक्तांचं एक आस्था या मंदिराविषयी जोडलेली होती आणि ती मंदिर ज्यावेळेला आपण हलवतो, हिंदू धर्म असो की कुठल्याही धर्मामध्ये जी आस्था असते तिला त्या ठिकाणी पाळणं, भावना जनतेच्या लक्षात घेणं, त्याकरिता तिथल्या लोकांना, स्थानिक लोकांना विश्वासात घेण्याची गरज असते आणि या ठिकाणी कुठलीही नोटीस न देता अशा प्रकारचं मंदिर पाडण्यात आलं हे दुर्दैव आहे। एकाकडे सांगायचं की आम्ही मंदिर त्या ठिकाणी बांधतो आहोत, अयोध्याला बांधतो आहे, अशा प्रकारचं धार्मिक त्या ठिकाणी अभिलेष दाखवायचा आणि दुसरीकडे आपण पाहतो आहोत की अशा प्रकारच्या जनतेच्या आस्था पायदळी तुडवायचं, अशा प्रकारचं बीजेपीचं तंत्र आपल्या सर्वांना दिसून येत आहे। विकासाला विरोध नाहीच, बिलकुल नाही, तो करूही नाही, परंतु यासाठी आस्था जे आहेत लोकांच्या ते जोपासण्याची गरज आहे की नाही। आणि ज्या पद्धतीने प्रत्यक्षपणे या ठिकाणी पाहतो आहोत, मग त्या ठिकाणचा रोड जो आहे त्या तिथून जाते नाही, झाड पाडलं ठीक आहे, परंतु मंदिर त्या ठिकाणी पाडण्याची काही गरज होती असं मला वाटत नाही। एकूणच रस्ता आणि रस्त्याच्या लागणारी जागा किंवा जेवढी जागा कारण हायवेला लागत आहे तेवढी जागा त्या ठिकाणी सहज सुटत होती, परंतु मंदिर कुठेतरी पाडायचं आणि ते काय आपल्या याच्यामध्ये राजकीय खेळ करायची, कारण मंदिराचे अध्यक्ष कोण आहेत ते त्या ठिकाणी असल्यामुळं अशा प्रकारचं राजकीय खेळ सुद्धा याच्यामध्ये करण्यात आली आणि मग मंदिर अशा पद्धतीनं नोटीस न देता पाडण्याचा जो प्रघात या सरकारने केलेला आहे हे दुर्दैव आहे। जनतेच्या भावनेशी खेळत आहेत, जनतेच्या आस्थाशी खेळत आहेत, म्हणून अशा प्रकारचं जे झालेलं आहे कृत्य हे उघड आहेत आणि जे जबाबदार असतील याला पूर्णपणे सरकारने याचं लक्षात घ्यावं, त्यांनी तपासही करावा की किती फुटाची जागा हायवे करता पाहिजे होती। त्याला आमचा विरोध नाही आहे, विकासाला विरोध नाही आहे, परंतु त्यापेक्षा अधिक जागा असतानाही त्या ठिकाणचं मंदिर अशा प्रकारे उद्ध्वस्त करणं हे दुर्दैव आहे। आमचे आता AICC इंचार्ज माणिकराव ठाकरेजीन सांगले की लोकांची आस्था पळय आसा, लोकांक ज्या कमिटीन इतली वर्सां हे देवूळ सांबाळ्ळे, इतले वर्सां ते देवाची मुर्ती स्थापना केली, लोकांचो एक विश्वास आशिल्लो, त्या लोकांक कॉन्फिडन्सान घेऊन ते जावपाचें। आमी पळयलें की गेल्ले आयताराक कशे ग्राइंडर घेवन, हातोडी घेवन, घण घेवन, एक्सकवेटर घालून तांणी देवळाचो विनाश करून उडयलो मरे। आता एका सायडीन ते सांगता की हिंदू धर्म आमी राखपाक मुखार सरल्या, लोकांची श्रद्धा आसा म्हणून ते देवळां खणपाक भोंवता इंडियेभर, आणि हांगा हिपोक्रेसी कसली। एक राखणदार, एक शिमे वयलो देव ताका तुम्ही काढून आता दुसरीकडे व्हरता आणि एक पॉलिटिकली मोटिवेटेड ग्रुपाक हाडून तुम्ही सांगता की आमी कमिटी, आमी स्थानिक लोक, आमकां मंजुरी आसा हांगाच्यान व्हरून थंय दुसऱ्या जाग्यार दवरपाक, म्हणजे फाल्यां प्रमोद सावंताक व्हरून आमी पुर्तुगाला दवरया, इज इट अलाउड? कशें शक्य आसा हें? अरे शिमे वयलो देव, राखण देव म्हणजे तुका कोणे ऑथॉरिटी दिली हे आता शिमे वयल्यो देवाच्यो बाउंड्री हालोवपाक? म्हाका दिसता दिस इज पॉलिटिकल गिमिक आणि तांची हिपोक्रेसी, दुगलेपणाची बीजेपीची म्हाका दिसता हें उघड जाता। काल जी कमिटी आसा तांणी देवळान प्रसाद घेतला, आमकां जी म्हायती मेळ्ळ्या त्या प्रसादाक ते देवूळ हांगाच जावचें आणि देवान सांगलां आपूण हांगाच आसा। सो आमचो डिमांड आसा की मुख्यमंत्र्यान ते आनी खंय व्हरून दुसरीकडे घालचे न्ही। मुख्यमंत्री आणि ताचे बाकीचे मंत्री सगळ्या देवळांनी भोंवता मरे, तुम्ही घ्या मरे प्रसाद आणि विचारा की देवूळ खंय बांदचें ते। तुमकां तुमच्या कम्फर्ट लेवलाक व्हरून तुम्ही दुसरीकडे घालू नाका। म्हाका दिसता गोंयांत प्रत्येक हिंदू मनीस, हिंदू धर्मात जे बिलीव करतात ते आमची एक प्रथा आसा ती आमी देवाचो प्रसाद घेता, तुम्ही घ्या मरे। बाकीचे तुम्ही सगळ्या गोष्टीक तुम्ही प्रसाद घेता वचून, हे सगळे मिनिस्टर असतात देवळांनी, MLA असतात, मग ह्या कारणाक तुम्ही ज्या पद्धतीन तांणी देवाक थंय नष्ट करून ते देवूळ मोडून व्हेले, वी कंडेम दॅट। लास्ट आठवड्याक सुद्धा आमी सांगिल्ले आणि आमचो डिमांड आसा की ते देवूळ म्हाका दिसता
ज्या जाग्यार आशिल्ले थंयच जावपाक जाय. ट्री ट्रान्सप्लांट करपाचे हायकोर्टाचे परमिशन आशिल्ले. अरे म्हाका एक सांगात, तुम्ही आता पणजेन एक ट्री ट्रान्सप्लांट केले, ते तुम्ही मारून उडयले. किती गॅरंटी आसा की हे झाड तुम्ही जे व्हरून थंय लायला ते जातले म्हणून? पणजेचे झाड ते तुम्ही पळयला गेल्ले फावट तुम्हीच मिडियान हाडिल्ले कोंब आयला म्हणून, तो कोंब बीम काय ना, ते झाड थंय मेले सुकता. मुद्दाम वचून ते कांपार ग्रावंडाचेर पळया तुम्ही. म्हाका दिसता हे ज्या तरेन बीजेपी हिंदू धर्माचो वापर करून जे पॉलिटिक्स करता ते बंद जावपाक जाय.